नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली शहरात नगरसेवक राकेश राणे यांच्या प्रयत्नातून रवनाथ मंदिर चव्हाटा ते स्वयंभू मंदिर चिरेबंदी पायवटेच्या कामाला सुरुवात झाली आहे। कणकवली शहरातील रवनाथ मंदिर चव्हाटा ते निमेवाडी स्वयंभू मंदिर या परिसरातील पायवाटेचा प्रश्न बरीच वर्ष प्रलंबित होता। तो नगरसेवक राकेश राणे यांनी मार्गी लावलाय। देवतरंग देवस्थळीत ये-जा करणाऱ्या भाविकांना मार्गाच्या अभावामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता। या पायवाटेच्या कामाची ग्रामस्थांची अनेक वर्षांपासूनची मागणी प्रलंबित होती। अखेर प्रभाग क्रमांक 1 चे नगरसेवक राकेश राणे यांनी ग्रामस्थांना विश्वासात घेत स्वखर्चातून हे काम सुरू केलं। या कामाचं श्रीफळ वाढून सुरुवात करण्यात आली। यावेळी सदानंद राणे, अंबाजी राणे, माजी नगरसेवक किशोर राणे, चारू साटम, बाळा परब, प्रशांत साटम, विलास राणे, राजू गुरव, भूपेश राणे, नंदू देवळी, धीरज गावकर, मनोहर राणे, समीर राणे, दत्तात्रय मेस्त्री, संजय घाडी, दत्तात्रय राणे, मिलिंद पांचाळ, कार्तिक पिळणकर, अभय राणे, किशोर राणे, राजू चव्हाण, अनिकेत देसाई, श्रीराम राणे, प्रकाश मेस्त्री, दशरथ देसाई, बाळा राणे आदी ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते। ग्रामस्थांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त करत नगरसेवक राकेश राणे यांचे आभार मानले। नगरसेवक राकेश राणे यांनी स्वखर्चातून चिरेबंदी पायवाट बांधून देण्याचं आश्वासन दिलं होतं। त्या आश्वासनाची पूर्तता करत या कामाचं भूमिपूजन श्रीदेव स्वयंभू यांचं दर्शन घेऊन व श्रीफळ वाढून करण्यात आलं। या कामामुळे देवतरंग देवस्थळी जाणाऱ्या भाविकांची तसंच स्थानिक नागरिकांची गैरसोय दूर होणार असून परिसरातील दळणवळण अधिक सुलभ होणार आहे। शिक्षण प्रसारक मंडळ संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला। शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष दिवंगत विकास सावंत यांच्या जयंतीनिमित्त पुष्पांजली अर्पण करण्यात आली। मी सानिका संदीप ठाकूर। 12वीचं वर्ष आणि 11वीचं वर्ष माझं खूप चांगलं गेलं आणि मी असं म्हणेन ह्या 2 वर्षात तुम्हाला सगळ्या कार्यक्रमामध्ये जेवढ्या पार्टिसिपेट करता येतं त्यामध्ये तुम्ही सगळ्यांमध्ये करा आणि तुम्हाला सगळ्यांना 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा। सर्वच शिक्षकांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन दिलेलं आहे। मी तुम्हाला तेच सांगेन की तुम्ही शिक्षकांनी जे जे तुम्हाला ते मार्गदर्शन करतात, जे तुम्हाला वर्गात ते सांगतात त्याकडे नीट लक्ष द्या आणि कुठच्याच वेगळ्या मार्गावर न जाता फक्त अभ्यास, कारण ही 2 वर्ष आपली समोर पुढची 10 वर्ष ठरवणार आहेत। सो 11वी आणि 12वी ह्यावर पूर्ण फोकस करा। सन्माननीय कैलासवासी विकासबाई सावंत नेहमी सांगायचे की मी भाग्यवान आहे कारण मला काहीही न करता माझी स्वतंत्र ओळख निर्माण होते, माझ्या संस्थेची। विकासबाई ही तुमची शाळा आणि या सगळ्याला तुम्ही गुणवंत विद्यार्थी जबाबदार आहात, हे त्यांचं नेहमीचं वाक्य असायचं। हा अभिमान, हे ते मार्गदर्शन, त्यांच्या आठवणी आमच्यासोबत नक्कीच आहेत। विद्यमान अध्यक्ष यांचं असणारं कर्तृत्व आणि मार्गदर्शन, प्रेरणा ही आज आपल्यासोबत आहे आणि त्यामुळे असे सुंदर कार्यक्रम पुन्हा पुन्हा होणार आहेत। भविष्यातही खूप मोठे व्हा, एक स्वतःचं नाव मिळवा, कमवा, एक स्वतंत्र तुमची ओळख असेल, त्याला कोणीही पर्याय नसेल। सपोज तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये गेलात, CA झालात, डॉक्टर झालात, तर तुम्हीच तुमचे स्पर्धक असणार आहात
त्यापेक्षा एक तुमचीच ओळख असेल, त्याला पर्याय नसेल असं कार्य करा. आणि हे कार्य करताना आपण माणूस म्हणून जगायचं आहे. मी माणूस आहे, मी माणूस राहणार आहे आणि माणसाचं कर्तव्य मी पार पाडणार आहे. असं करत करत पुन्हा एकदा शाळेकडे नव्याने बघा. शाळा तुमची वाट बघणार आहे. या ठिकाणी येण्याचं तुम्हाला सद्भाग्य लाभणार आहे. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. मला आज जिल्ह्यामध्ये बाबू गवस म्हणून ओळखतात, काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून ओळखतात, पण या परिसरामध्ये आल्यानंतर माझी ओळख ही थोडीशी वेगळी आहे. कारण आत्ता जिचा सत्कार झाला त्या श्रेया गवस ही माझी मुलगी आणि श्रेयाचे वडील ही जी ओळख आहे ना, ही मला खूप म्हणजे प्राऊड फिलिंग करते. साहेब, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, आता मॅडमनी पण उल्लेख केला की प्रवाहाच्या बरोबर जायचं नसतं. आपल्याला कधीतरी प्रवाहाच्या विरोधात थोडासा विचार करावा लागेल. आज तुम्हाला तो कदाचित शक्य नसेल, पण येणाऱ्या भविष्यकाळात आपण तो नक्की विचार करावा. त्याच्यासाठी कुटुंब म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि तुमच्या पूर्ण वाटचालीला मी पूर्ण शुभेच्छा देतो. समर्थपणे नव्हे या शाळेला नावरूपाला आणून या शाळेला एक वेगळा आकार दिला आणि अनेक विद्यार्थी या शाळेतून घडवले. आणि त्या शाळेचं आज अध्यक्षपद एक युवा नेतृत्व, ज्यांच्याकडे पाहिल्यानंतरच प्रत्येक मुलाला युवाईला उत्साह निर्माण होईल असं नेतृत्व विक्रांतभाई सावंत यांच्याकडे शाळेचं अध्यक्षपद आलं. मला विश्वास आहे की विक्रांत सावंत या अध्यक्षपदाला न्याय नाही तर हे अध्यक्ष चालवतील नाही तर पळवतील. 100% मला खात्री आहे. कारण ज्याच्याकडे विद्वत्ता आहे ना, ही विद्वत्ता कोणीही चोरून घेऊ शकत नाही. असं व्यक्तिमत्व म्हणजे विक्रांत सावंत आहेत. स्वतःचं भविष्य स्वतः निर्माण करायचं असतं, स्वतः घडवायचं असतं. स्वतःची त्या जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. हे लक्षात ठेवा. तुम्हाला का सांगतो, कुठचाही विषय कधीच कठीण नसतो. सगळ्यांनी माझं ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि 12वीच्या मुलांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मित्रो, आज तुम्ही इन्स्पायर व्हायचा दिवस आहे. तुमच्यासाठी आज खूप जास्त आपल्याला अभिमानाचा दिवस आहे की आपल्यामधली लोक, आज आपल्यामधली मुलं, तुमचे सिनियर्स, आज त्यांना अवॉर्ड्स मिळत आहेत. ठीक आहे, आपल्याला कदाचित एवढे 100% प्रत्येकाला पडणार नाही, बट इंग्लिशमध्ये एक फ्रेज आहे, यू हॅव टू शूट फॉर द मून. इफ यू डोंट लँड अप इन द मून, यू लँड अप इन सम स्टार्स. तुमची झेप ही नेहमी आपली चंद्रासाठी हवी. जर तुम्ही चंद्रावर लँड नाही करू शकला तर कुठच्या तरी ताऱ्यावर तरी नक्की पोचाल. असेच तारे सितारे इथे उपलब्ध आहेत. आत्ताच सीताराम गावडे साहेबांनी सांगितलं, ते सुद्धा या प्रशालेचे माजी विद्यार्थी आहेत. बी नाईक सरांसकट सगळे या प्रशालेचे माजी विद्यार्थी आहेत. आज आम्ही कैक जण, स्वतः मी या प्रशालेचा माजी विद्यार्थी आहे. मित्रो, तुम्हाला सगळ्यांना इन्स्पायर होण्यासाठी असं एक आयुष्याच्या तुम्ही फेजवर उभे आहात. मी अक्षरशः तुमचा शेवटचा 1 मिनिट घेतो. पण तुम्ही जे आज वयात आहात, या वयात धड आपण मोठेही नसतो, धड आपण छोटेही नसतो. लक्षात घ्या. सायकोलॉजिकली तुम्हाला खूप जास्त स्ट्रॉंग राहणं आज गरजेचं आहे. कारण हे वय आपलं असं असतं की आई वडील आपलं कदाचित ऐकत सुद्धा असतात किंवा नसतात सुद्धा. त्यांचे प्रॉब्लेम्स हे आपल्याला समजायला सुरू होत असतात. तुम्ही सुद्धा खूप गोष्टीतनं जात असतात. त्यामुळे स्वतःवर तेवढं स्ट्रेस घेऊ नका. 12वीचा अभ्यास करताना आमचे प्रत्येक शिक्षक, संस्था म्हणून, RPD शाळा म्हणून तुमच्या प्रत्येक गोष्टीच्या पाठीशी राहणार, 12वीतल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या. आणि तुमची परीक्षा परत एकदा 100% तुमचा कसा निकाल लागणार यासाठी नक्की प्रयत्न सर्व शिक्षक करणार आहेत. हा शब्द मी तुम्हाला देतो. माझ्या सर्व शिक्षकांचं परत एकदा अभिनंदन. हा खूप अभिमानास्पद क्षण आहे की आमची ही भावंडं 100 गुण मिळवत आहेत. आणि खरोखरच त्यांच्यासाठी जे काय हे बक्षिसं आपण देतोय आणि काही बक्षिसं आपली आहेत, मी या सर्वामध्ये आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष नागवेकर साहेबांचं तितकंच त्यांच्या नेतृत्वाचं अभिनंदन करतो की नागवेकर साहेबांनी जेव्हा या गोष्टीची धुरा सांभाळली तेव्हा आपल्या या खात्यात 2 लाख रुपये होते आणि आज आपण त्याच्या 25% पैसे या खात्यात ठेवून त्या व्याजातनं तुम्हाला हे बक्षीस दिले जात आहेत. एकदा नागवेकर सरांसाठी जोरदार टाळ्या आपण देऊया. परत एकदा जात असताना माझ्या 12वीतील सर्व मित्रमैत्रिणींना बेस्ट ऑफ लक. तुम्हाला कुठेही ॲडमिशनसाठी काहीही कमी पडत असेल, हक्काने आम्हाला फोन लावा. महाराष्ट्रात कुठच्याही कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशनसाठी मदत करायची ताकद हा तुमचा भाऊ ठेवतो. एवढंच सांगतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. खाजगी शाळांच्या स्पर्धेत आज जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या कमी होत असल्याचं चित्र आपण नेहमीच पाहतो. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका महिला सरपंचानं यावर एक अशी नामी युक्ती शोधून काढली आहे.
ज्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. तुम्ही मुलांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेत करा, तुमच्या घराची घरपट्टी मी स्वतः भरेन, अशी अनोखी घोषणा या सरपंचांनी गावात केली आहे. पाहूयात. आपण आज आलो आहोत ते म्हणजे घोडगे ग्रामपंचायत येथे. आणि घोडगे ग्रामपंचायतीने मागील 2 वर्षापासून म्हणजे मागचं वर्ष आणि ह्या वर्षी एक असा उपक्रम राबवला आहे ज्याची चर्चा सर्वत्र होत आहे. मागील वर्षी जे कोणी विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील आणि त्या प्रवेशाच्या मोबदल्यामध्ये ग्रामपंचायतीतर्फे त्यांना घरपट्टी माफी देण्यात आली होती. मात्र यावर्षी या स्कीममध्ये त्यांनी थोडासा बदल केला आहे आणि ह्या स्कीमचा फरक हा आहे की यावर्षी सरपंच स्वनिधीतून म्हणजे स्वतःच्या खर्चातून त्यांची घरपट्टी भरणार आहे. मग या उपक्रमाची पूर्णपणे माहिती आपण सरपंचांकडून घेऊया. आपल्यासोबत घोडगेच्या सरपंच आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, आपण जी काही ही स्कीम राबवली त्या स्कीमचा आपल्याला कसा काय फायदा झाला आणि मुलांना त्याचा काय फायदा झाला आणि त्यांच्या पालकांनाही तुम्ही सांगाल का जरा? नमस्कार. आम्ही गेल्या वर्षी 2025-26 शैक्षणिक वर्ष या शैक्षणिक वर्षात आम्ही असा निर्णय घेतलेला की जे कोणी आमच्या गावातील जे स्थानिक आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना इतरत्र शाळेत दाखल केले आहे, मग ते विद्यार्थी जर परत आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत जर त्यांनी प्रवेश घेतला तर त्यांची आम्ही घरपट्टी ही ग्रामपंचायती निधीतून माफ करणार होतो, असा आम्ही गेल्या वर्षी निर्णय घेतला होता. आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक वर्ष 26-27 मध्ये आम्ही असा निर्णय घेतला की जे विद्यार्थी पुन्हा आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये म्हणजे आपल्या गावातीलच पालकांनी इतरत्र शाळेत जे विद्यार्थी दाखल केले आहेत आणि ते दाखल केलेले विद्यार्थी जर पुन्हा जर आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जर आले तर या पालकांची घरपट्टी ही मी माझ्या सरपंच मानधनातूनही माफ करणार आहे. आणि हा निर्णय घेण्याचे मूळ कारण म्हणजे आम्ही गेली कित्येक वर्ष बघत आलो आहे की जी पुन्हा म्हणजे पहिल्यांदा जी जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या ही 100 ते 150 या पटांवर होती आणि तीच आता जर पटसंख्या ही जर लक्षात घेता ती आमच्या अशी निदर्शनात आले की कुठेतरी या शाळा बंद पडण्यात आल्या आहे. एका वर्गात या मुलांची संख्या ही कुठेतरी 2, 3, 5 या फक्त एवढीच मर्यादित राहिलेली आहे. आणि या शाळेंची एकूण जर पटसंख्या बघता 20 किंवा 22, 25 कदाचित असेल, तर जर आम्ही बघितलं तर या शाळा आम्हाला कुठेतरी बंद पडण्याच्या मार्गावर दिसत होत्या. आणि या जिल्हा परिषद शाळा या कुठेतरी चालू राहाव्यात, म्हणजे या पालकांना सुद्धा एक काहीतरी सहकार्य केलं तर त्यांचा दृष्टिकोन बदलेल या विचाराने आम्ही हा निर्णय घेण्यात आला. आणि नक्कीच आम्हाला या गेल्या वर्षी सुद्धा या निर्णयाचा आम्हाला चांगल्यापैकी फायदा झाला. गेल्या वर्षी 4 विद्यार्थी आमच्या पुन्हा शाळेत दाखल झाले आणि त्याचप्रमाणे यावर्षीच्या निर्णयाने या संख्येत 11 विद्यार्थ्यांची वाढ झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे जरी कोणी अजून इच्छुक असतील पालक किंवा जे विद्यार्थी त्यांचे दाखल केले आहेत ते विद्यार्थी सुद्धा इच्छुक असतील तर मी त्यांना विनंती करेन की आमच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये त्यांचे प्रवेश दाखल करावे, त्यांची घरपट्टी ही आम्ही माफ करू. आणि मेन कारण म्हणजे आपली जी जिल्हा परिषद शाळा आहे या शाळांमध्ये कुठेतरी म्हणजे आपले जे गावातील ग्रामस्थ आहेत त्यांच्या खिशाला परवडणाऱ्या या बाहेरच्या फी शाळांच्या या नाहीत आणि या आपल्या जिल्हा परिषद शाळेत टिकून राहावेत एवढीच मी विनंती करेन. धन्यवाद. मुलांचा विचार करून त्यांच्या पालकांचा आणि शाळेचा देखील विचार केला, शाळेची पटसंख्या कशी वाढावी आणि स्वतःच्या स्वखर्चातून त्या यांची घरपट्टी भरणार आहेत. हा एक आदर्श आहे सर्व ग्रामपंचायतींसाठी आणि सर्व सरपंचांसाठी. आता किती सरपंच या आदर्शाचा स्वतः अवलंब करत आहेत हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन साहिल दहीभावकरसह निलेश ओरसकर, कोकण 7. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या इन्सुली तपासणी नाक्याच्या पथकानं बांधा दाणोली मार्गावरील विलवडे येथील चर्चसमोर मोठी कारवाई करत गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची अवैध वाहतूक उघडकीस आणली. या कारवाईत मद्यासह वाहन असा एकूण 8,05,040 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 18 जूनला सकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास पथकानं
महिंद्रा सुप्रो टिप्पर ड्रायव्हर वाहनाची तपासणी केली. वाहनाच्या मागील भागात व डिकीत गोवा बनावटीच्या विदेशी मद्याचे विविध ब्रँडचे 35 बॉक्स आढळून आले. या प्रकरणी वाहन चालक संतोष मुरलीधर नागरे व रवींद्र भाऊसाहेब शिंदे या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. जप्त करण्यात आलेल्या मद्याची किंमत 4,55,040 रुपये तर वाहनाची किंमत 3,50,000 रुपये असा एकूण 8,05,040 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई दुय्यम निरीक्षक मिलिंद माळी यांच्या नेतृत्वाखाली पथकानं केली असून पुढील तपास सुरू आहे. जून महिन्याची 20 तारीख आली तरी पाऊस काही पडला नाही. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस लांबणीवर पडला असल्याचं सांगण्यात येत आहे. जून महिन्यात पाऊस न पडल्यानं नद्यांची पातळी कमालीची खाली गेली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात. नमस्कार, कोकण सातमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय की सिंधुदुर्ग म्हणजे कोकणमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस लांबणीवर गेल्यामुळे पाणी पातळी देखील कमी होत आहे आणि पाऊस नसल्यामुळे पाणी जपून वापरण्याची वेळ आहे. कारण महत्त्वाचं आहे, आपण कणकवलीच्या या गड नदीवर आहोत आणि गड नदीच्या पाण्याची पातळी बघतोय की बहुतांश पाण्याची पातळी ही कमी झालेली आहे. आपण बघतोय की कणकवली शहरवासियांना शिवडाव धरणाचं पाणी सोडलं होतं आणि त्या धरणाच्या पाण्यावर आता बहुतांश हे पाणी आपल्याला मुबलक उपलब्ध आहे. कणकवलीवासियांनी उपलब्ध असेल, आजूबाजूच्या गावांना देखील उपलब्ध झालेलं आहे. पण बघतोय की आता ह्या शिवडाव धरणाच्या पाण्याचा जो फ्लो आहे तो कमी झाल्यामुळे आणि तापमान वाढल्यामुळे ह्या जून महिन्यापर्यंत अजून पाऊस पडलेला नाही. त्यामुळे सध्या बघतोय की ही पाण्याची पातळी कमी होत आहे. थोड्या प्रमाणात पाणी हे या ठिकाणी उपलब्ध आहे. ते किती महिने किती दिवस पुरेल हे अजून सांगता येत नाही. पण आपण बघतोय की ज्या ठिकाणी ह्या कणकवलीच्या या गड नदीवर पाण्याची म्हणजे पाणी नसल्यामुळे, पाऊस पडल्या नसल्यामुळे ही नदी सुकत चाललेली आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याची गरज आहे. तशाच पद्धतीने बघितलं तर शासनाने सिंचनाचं जे पाणी आहे ते बंद करण्याचा निर्णय देखील एकत्रित घेतलेला दिसतोय. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपल्याला पाण्याचा टाळायला हवा, पाणी जपून वापरायला हवं, तरच आपल्याला पुढील भविष्यात पाणी मिळू शकतं. कारण आता जून महिना आहे. जून महिन्यामध्ये पाहिलं तर आज तारीख जी बघितली तर 20 तारीख आहे आणि 20 तारखेला जर अशी परिस्थिती असेल तर समजा पाऊस आणि काही महिने असेल, काही दिवसांनी पडला तर आपल्याला म्हणजे पाणी हे पाण्याचा तुटवडा भासू शकतो. त्यामुळे पाणी जपून वापरण्याची गरज सध्या भासत आहे. आपण बघतोय की या नद्यांच्या पातळीत देखील आणि धरणांच्या पातळीत कमी म्हणजे पाण्याची पातळी कमी होत आहे. कारण उष्णता आहे आणि उष्णतेने पाण्याचं बाष्पीभवन देखील मोठ्या प्रमाणात होतं आणि सिंचनाचे देखील ज्या धरणांचे जे आहेत, धरणातून जे पाणी सिंचनासाठी ते देखील बंद करण्याचे शासनाने घेतलेलं आहे. पण एकत्रित बघितलं तर आपल्याला पाणी जपून वापरण्याची गरज असल्याचं आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आजगावमध्ये गेले तसे पालकमंत्री औष्णिक प्रकल्पांच्या विरोधात कुणकेश्वर मंदिरात बैठक घेऊन घोषणा करतील काय असा सवाल माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला आहे. पाहूयात. आजगाव पंचक्रोशीतील मायनिंग येणार म्हणून जनतेने विरोध झाल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री विठोबा मंदिरात जाऊन जनतेला विश्वास द्यायला गेले होते की जनतेला कळलं होतं की पालकमंत्र्यांचे असलेले खास आणि पालकमंत्र्यांच्या ज्या बँकेवर ज्याचं प्रभुत्व आहे त्या बँकेचे चेअरमन मनीष दळवी त्याच्यामध्ये सापडलेले आहेत. मनीष दळवींनी ड्रोन शूटिंग करायला माणसं पाठवली होती, त्यांना हॉटेलमध्ये ठेवली होती. हे पालकमंत्र्यांच्याच आदेशाने झालं असल्याची जनतेला आणि ग्रामस्थांना खात्री पटल्यानंतर पालकमंत्री आपल्या त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी विठोबाच्या मंदिरात जाऊन जनतेला फसवून की बाबा आम्ही ह्या मायनिंग प्रकल्पाला विरोध करणार नाही, आजगावमध्ये जे एक योगा सेंटर 300 एकरमध्ये येणार आणि इथे हॉटेल येणार आणि मायनिंग प्रकल्पाला विरोध करणार नाही. जर अशा प्रकारचं पालकमंत्र्यांचं म्हणणं असेल, जो देवगडमध्ये होऊ घातलेला, जो त्यांच्या मतदारसंघात होऊ घातलेला ज्या प्रकल्पाला आतापासून लोकांचा विरोध चाललेला आहे, आमचाही विरोध त्या प्रकल्पाला आहे, त्या प्रकल्पाबाबत कुणकेश्वर मंदिरामध्ये बसून जर ग्रामस्थांचा विरोध असेल तर त्या जिंदालच्या प्रकल्पाला मी विरोध करीन, माझाही विरोध राहील, अशा प्रकारचं वक्तव्य पालकमंत्री करतील काय? पालकमंत्र्यांनी खऱ्या अर्थाने माहीत नसेल त्यावेळी पालकमंत्री या जिल्ह्यात राजकारणात नव्हते. पण नारायण राणे जेव्हा काँग्रेसमध्ये गेले आणि महसूल मंत्री असताना
कळणे प्रकल्प ज्यावेळी आला मायनिंगचा, त्या कळणे प्रकल्पाला सर्व ग्रामस्थांनी, आमच्यासारख्या नागरिकांनी ते प्रकल्प कसा जनतेला घातक आहे, तो प्रकल्पामध्ये जो EIA रिपोर्ट कसा खोटा लिहिलेला आहे हे आम्ही जनसुनावणी दाखवून पण राणेंनी त्यावेळच्या जिल्हाधिकारी निधी पांडे यांच्या माध्यमातून तो प्रकल्प नेटून नेण्यासाठी, कारण त्यावेळेचे तत्कालीन रोहिदास पाटील यांच्या, तत्कालीन काँग्रेसचे नेते रोहिदास पाटील यांच्या मुलाचा तो प्रकल्प असल्यामुळे तो प्रकल्प नेटून नेण्यासाठी पालकमंत्र्यांनी पूर्णतः सहकार्य केलं. जनतेला माहिती आहे. एवढंच नव्हे तर तिकडच्या एका खून झालेल्या खुनामध्ये ग्रामस्थांना तिकडचे अडवलं, ग्रामस्थ अजून विसरलेले नाहीत. त्यामुळे हाही जो आजगावचा प्रकल्प जो आहे, हा EIA रिपोर्ट करताना आज हवाई अंतर त्याचं 10 किलोमीटरपेक्षा जास्त कमी आहे विमानतळापासून. तोही प्रकल्प होणार नाही, पण तो प्रकल्प रेटून नेणार. हा प्रकल्प जिंदालचा आहे. देवगडमध्ये घातलेला प्रकल्प हा अदानीचा आहे. या प्रकल्पाला नितेश राणे विरोध करतील काय? कारण हा प्रकल्प हे वरून लादलेले प्रकल्प आहेत. या प्रकल्पाची नोटिफिकेशन झालेली आहे. या प्रकल्पाची मंजुरी मायनिंग विभागाकडे आलेली आहे. ते जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं. मग जर असेल तर अशा प्रकारची जर मायनिंग येत नसेल आणि मायनिंग होणार नसेल तर ते आलेले आदेश या अधिवेशनात रद्द करावे, तर जनतेला विश्वास पटेल. पण मायनिंग आणि औष्णिक प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध असणार. शिवसेना ग्रामस्थांबरोबर राहणार, शिवसेना ग्रामस्थांबरोबर विरोध करत राहील. त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी हे प्रकल्प न येणारे प्रकल्प, जे होणारे प्रकल्प न येणार सांगून ज्या खऱ्या अर्थाने जनतेला आपले वडील जेव्हा केंद्रीय मंत्री असताना निवडणुकीच्या अगोदर ओरसमध्ये 200 कोटीचा ट्रेनिंग सेंटर आणणार होते, त्याचा दगड लागलेला आहे. तो 200 कोटीचं ट्रेनिंग सेंटर आणण्याची तसदी घ्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी जिल्ह्यातली असलेले तरुणी तिथे प्रशिक्षण घेतील आणि उद्योगधंद्याला लागतील. ताज प्रकल्प येणार, योगा प्रकल्प येणार, अशा प्रकारचे सांगून हेच काम आपल्या वडिलांनी केलं आहे. कारण वडिलांपासून राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने या जिल्ह्याची विनाश करण्याचा प्रयत्न केला. विमानतळाला 200-250 हेक्टर जागा लागणार होती, त्या ठिकाणी 933 हेक्टरवरती विमानतळाला पेन्सिल लिहिलं होतं. सीवडला 200 एकर जागा लागणार होती, त्या ठिकाणी 19 हेक्टर जमिनीवरती पेन्सिल लिहिलेले होते. म्हणूनच ग्रामस्थांनी त्याला विरोध केला आणि तो विरोध करून तो प्रकल्प घालवण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थांचा प्रकल्पाला विरोध नव्हता, विमानतळाला विरोध नव्हता, जमिनीला विरोध होता. त्यामुळे ग्रामस्थांनी त्यामुळे केलं हे त्यांना माहिती नसेल. त्यामुळे नितेश राणेंनी आपल्या मतदारसंघातल्या औष्णिक प्रकल्पाला आपला विरोध आहे की बाजूनी आहात ते पण एकदा सांगावं, म्हणजे जिल्ह्यातलं पर्यटन की प्रदूषणकारी प्रकल्प हे जनतेला एकदा कळेल. शिरोडा ताज प्रकल्पाबाबत शासनानं त्रिपक्ष कराराला मान्यता दिली असून या करारानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. 185 खातेदारांना 60 कोटींची रक्कम 3 टप्प्यात वितरित करण्यात येणार असून या प्रकल्पामुळे शिरोडा गावात क्रांती होत आंतरराष्ट्रीय पातळीवरती गावाचं नावलौकिक होईल असा विश्वास माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. तसंच आजगाव येथील ग्रामस्थांच्या भूमिकेसोबत मी असून ग्रामस्थांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. ताजच्या प्रकल्पाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही सावंतवाडीला संपन्न झाली. त्याच्यामध्ये समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. सावंतवाडीच्या प्रांत मॅडम, त्याच्यानंतर वेंगुर्ल्याचे तहसीलदार, तिथले भूमापन अधिकारी उपस्थित होते, ताज ग्रुपचे प्रतिनिधी उपस्थित होते, त्याच्यानंतर वेळाघरची जी समिती आहे या समितीचे प्रतिनिधी उपस्थित होते. आणि आज जी चर्चा झाली याच्यामध्ये शासनाने त्रिपक्षीय कराराला मान्यता दिलेली आहे. हा त्रिपक्षीय करार हा
ताज ग्रुप, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि स्थानिक समिती यांच्यामध्ये होणार आहे. हा करार झाल्यानंतर ताज ग्रुप MTDC आणि ताज ग्रुपच्या जॉईंट अकाउंटला पैसे ट्रान्सफर करणार आहे आणि हे पैसे स्थानिक लोकांना मिळणार आहे. आता या पैशाच्या 2 टप्पे आहेत. काही लोकांनी पैसे ज्यावेळेला हे ॲक्विजिशन झालेलं होतं त्याला काही लोकांनी पैसे स्वीकारलेले नव्हते. तर असे जवळजवळ 9 लाख रुपये त्या काळातले पेंडिंग होते. आता नव्या दराने पेमेंट हे स्थानिक शेतकऱ्यांना होत असल्यामुळे सर्वांनी जुने पैसे स्वीकारावे अशी विनंती आहे. यांची नावं पेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात येतील आणि ती प्रसिद्ध केलेल्या नावामध्ये जे लोक मयत असतील त्यांनी वारस तपास करून घ्यायचा आहे आणि नंतर हे पैसे स्वीकारायचे आहेत. नवीन पैसे आणि जुने पैसे एका वेळेला स्वतःला स्वीकारता येतील, परंतु जोपर्यंत जुनी रक्कम स्वीकारली जाणार नाही तोपर्यंत ॲक्विजिशनची प्रोसेस कंप्लीट होत नाही, त्याच्यामुळे त्यांना नवीन पैसे मिळणार नाही. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की ज्या लोकांनी पैसे स्वीकारलेले नाही त्यांनी त्वरित येऊन पैसे स्वीकारावे. ज्या लोकांची वारस तपास करायचे आहेत त्यांनी वारस तपास करून पूर्वीचे ॲक्विजिशनचे पैसे स्वीकारावे आणि त्याच्यानंतर एकंदर जेवढ्या लोकांना नवीन दराने पैशाचं वितरण होणार आहे त्यांची यादी ही पेपरला प्रसिद्ध करण्यात येईल. त्या यादीमध्ये जे मयत असतील त्यांच्या लोकांनी आपले वारस तपास करून घ्यायचे आहेत आणि एखादं नाव त्या यादीमध्ये चुकून राहिलेलं असेल तर त्यांनी आपले अर्ज हे प्रांत ऑफिसला प्रांत मॅडमकडे द्यायचे आहेत. त्याच्यामुळे कुठलाही व्यक्ती ज्याला कॉम्पन्सेशन मिळायचं आहे त्याला मिळालं नाही अशी घडणार नाही. 3 टप्प्यामध्ये ती रक्कम मिळेल. त्याच्यामुळे खूप दिवस पेंडिंग असलेला हा प्रश्न हा पूर्वीच सुटलेला होता, फक्त त्यातल्यामधल्या तांत्रिक बाबींची पूर्तता झालेली नव्हती आणि त्याच्यामुळे त्याला एवढा वेळ झालेला आहे. तर आता ही सगळ्या बाबींची पूर्तता झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता याला कुठलीही अडचण राहणार नाही. बाकी स्थानिक जे प्रश्न होते तिथल्या जमिनीच्या संदर्भातले वगैरे याचीसुद्धा चर्चा झालेली आहे आणि स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच ही सगळी प्रक्रिया राबवली गेलेली आहे आणि पुढेसुद्धा राबवली जाणार आहे. कंपनीने हे कबूल केलेलं आहे की ज्या वेळेला नोकर भरती होईल त्याच्यामध्ये सुद्धा स्थानिकांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यांचं जे ट्रेनिंग वगैरे आहे स्थानिकांची म्हणजे विशेषतः त्याच्यामध्ये सुद्धा ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या कुटुंबांना प्राधान्य देण्यात येईल आणि त्यांचं स्किल डेव्हलपमेंट हे कंपनीच्या वतीने केलं जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर चालू होऊन त्याच्यामध्ये लोकांना नोकऱ्या मिळाव्या, तिथला शिरोडामधला व्यवसाय वाढावा अशी सगळी अपेक्षा आहे. पुढच्या वेळेला ज्यावेळेला समितीची बैठक होईल त्यावेळेला शिरोड्याचे सरपंच आणि उपसरपंच दोघांनाही निमंत्रित करायला सांगितलेलं आहे. कारण 2 एकर जागा ही ग्रामपंचायतीला पर्यटनासाठी दिली जाणार आहे, पर्यटनाच्या वेगवेगळ्या सुविधा करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांना मदत करणार आहोत आणि इतर जे लहान लहान गोष्टी करायच्या आहेत तिथं टॉयलेटच्या सुविधा करायच्या आहेत वगैरे हे सगळं पुढची मीटिंग ज्याला होईल त्या मीटिंगच्या पूर्वी ग्रामपंचायतीला विश्वासामध्ये घेऊन या सगळ्या बाबी करण्यात येईल. हा प्रश्न माझ्या मतदारसंघामध्ये आजगावला जो निर्माण झालेला आहे त्या संदर्भात माझी भूमिका ही सुरुवातीपासून एकच राहिलेली आहे की जे प्रकल्प स्थानिक लोकांना हवे असतील तेवढेच प्रकल्प या ठिकाणी व्हावे, अन्यथा इथं प्रकल्प ते होऊ नये अशी माझी स्पष्ट भूमिका नेहमी राहिलेली आहे. ज्यांना हवे असतील प्रकल्प त्यांच्या गावामध्ये ते व्हायला माझं काही ऑब्जेक्शन नाही, परंतु लोकांचा विरोध असताना काही होऊ नये. फक्त ज्या पद्धतीने त्या ठिकाणी हे प्रकरण हँडल केलं गेलं त्याचा परिणाम हा अनेक स्थानिक लोकांवर केसेस दाखल करण्यामध्ये झालेला आहे. अशा केसेस दाखल केल्या तर तरुण मुलांचं भवितव्य हे धोक्यामध्ये येतं. त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये कायदा कोणीही
हातात घेऊ नये. जर आता हा प्रश्न मायनिंगच्या पुरता मर्यादित आहे. जर मायनिंगला सरकारने परवानगी दिली तर त्याचं पब्लिक हिअरिंग घ्यायला लागतं आणि पब्लिक हिअरिंगमध्ये आपण एकमताने त्या प्रकल्पाला विरोध करू शकतो. जेवढी पब्लिक हिअरिंग माझ्या मतदारसंघामध्ये झाली, ज्यावेळेला झोंबेला प्रचंड विरोध होता, आसनीला विरोध होता, तळकटला विरोध होता, त्या सगळ्या पब्लिक हिअरिंगला मी लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित होतो आणि मी लोकांच्या बरोबर राहिलेलो आहे. त्याच्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये शेवटी हे सगळे अधिकार सरकारचे असतात. कुठे मिनरल आहे, कुठे नाही आहे, हे सगळे सरकारचे अधिकार असतात आणि हे मिनरलची मालकीसुद्धा सरकारचीच असते. त्याच्यामुळे सरकार नेहमी शोधून काढत असतं कुठे मिनरल आहे, कुठे नाही आहे. त्याच्यामुळे एखादा सर्वे झाला तर तिथं मिनरल आहे असं कोणी गृहीत धरू नये. कदाचित तिथं काय नसूसुद्धा शकतं. तर हा प्रश्न असं जर कुठलं सरकारने काढलं की इथं मायनिंग करायला परवानगी दिली तर पब्लिक हिअरिंग झाल्याशिवाय परवानगी दिली जाऊच शकत नाही. त्याच्यामुळे लोकांनी असे कुठलाही संभ्रम मनामध्ये ठेवू नये आणि असं पब्लिक हिअरिंग असेल त्यावेळेला मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहीन. खरं तर आजसुद्धा मी आजगावला गेलो असतो, परंतु आमच्या पक्षाचा वर्धापन दिन आहे, त्याच्यामुळे मला मुंबईला पोचायला लागेल. त्यावेळेला मी तिथल्या लोकांची दिलगिरी व्यक्त करतो. मी 100% त्यांच्या भावनेबरोबर आहे, त्यांच्यासोबत आहे, याची मी त्यांना खात्री करतो. त्यामुळे लोकांचा उद्रेक अधिक प्रमाणात होतोय. 2 कॅमेऱ्याला सहकार्य करत आहेत सत्तेतलीच लोक, म्हणजे केंद्रात राज्यात ज्यांची सत्ता आहे त्यांचीच माणसं येत आहेत आणि 2ला सहकार्य करत आहेत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोणी सहकार्य केलं, कोण ते काम करतं याच्याबद्दल मला माहिती नाही, परंतु सर्वे करण्याची परवानगी हे सरकार देत असतं. त्याच्यामुळे सर्वे झाला म्हणजे तिथं मायनिंग होणार असं जर कोणी मनामध्ये आणलं तर तसं होऊच शकत नाही. मायनिंग करण्यापूर्वी लोकांना विश्वासात घ्यायलाच लागतं आणि त्याच्यासाठी पब्लिक हिअरिंग ही एक प्रोसेस आहे. आणि या पब्लिक हिअरिंगमध्ये आपण सगळेच जाऊन तिथं विरोध करूया. मी सुद्धा येईन. लोकांना तिथं नको असेल तर मी सुद्धा त्या पब्लिक हिअरिंगला येईन आणि तिथं विरोध करेन. आता माझा प्रयत्न असा राहील की मी मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन ज्यांच्यावर केसेस झालेल्या आहेत त्या केसेस कशा मागे घेता येतील याच्यासाठी मी आवश्यक प्रयत्न करेन. सावंतवाडी शहरातील लोकांना 24 तास पाणी मिळावं म्हणून नळपाणी योजना आणली असून त्याचं काम दर्जेदार व्हावं याची काळजी लोकनियुक्त लोकप्रतिनिधींनी घ्यावी. या योजनेत भ्रष्टाचार होणं चुकीचं असून ते घडू नये म्हणून नागरिकांनी काळजी घेतली असेल तर त्यांचं मी स्वागत करतो असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. मला असं वाटतं की लोकांना 24 तास पिण्याचं पाणी मिळावं म्हणून ही योजना आणलेली आहे. याचं काम दर्जेदार व्हावं याची काळजी सर्व जे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्यांनी घ्यावी, त्यांनी सहकार्य करावं. कुठल्याही परिस्थितीमध्ये या योजनेमध्ये भ्रष्टाचार होणं हे चुकीचं आहे आणि तसं घडणार नाही अशी काळजी नागरिकांनी जर घेतलेली असेल तर त्याचं मी स्वागत करतो. पुढच्या काळातसुद्धा दर्जेदार काम कशा रीतीने त्या योजनेचं होईल याची काळजी घ्यावी. मध्यंतरीच्या काळामध्ये मी नगरपालिकेमध्ये मीटिंग घेऊन त्याच्यामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या सांगितलेल्या होत्या. त्या त्रुटीमध्ये जे पाईप बाहेर काढले जातात ते पुन्हा मातीमध्ये गाडले जाता कामा नये, ते लोकांच्या घरापर्यंत पोचले पाहिजेत याची काळजी घेतली पाहिजे. जिथं खोदकाम झालं आहे तिथं व्यवस्थित ते भरून घेतलं पाहिजे, त्याच्यावर डांबरीकरण झालं पाहिजे आणि योग्य प्रेशरने लोकांना पाणी मिळालं पाहिजे. अनेक ठिकाणी नवीन साठवण टाक्या मंजूर केलेल्या आहेत, त्यांची कामं वेळेवर झाली पाहिजेत. आणि त्याच्याचबरोबर मी अशी सूचना दिलेली आहे की माझगावला जे नवीन धरण होतं आहे या धरणामधून माझगावची जी पिण्याच्या पाण्याची गरज आहे ही भागवली गेली पाहिजे. आणि माझगावचा जो भाग सावंतवाडी शहरातला माझगावच्या जवळच आहे त्यालासुद्धा पुढच्या काळामध्ये ह्या धरणामधून पाणी द्यायला लागेल, कारण शहर वाढतं आहे, माझगाव गाव वाढतं आहे आणि ह्याच्या सगळ्या पाण्याची गरज भागली पाहिजे. या दृष्टीने लवकरच त्याची योजना तयार करण्याच्या संदर्भातल्या सूचना. कुडाळ शहरातून सध्याची सर्वात मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. अवघ्या 2 दिवसांपूर्वी म्हणजे 17 जूनला मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते अत्यंत दिमाखात आणि मोठ्या थाटामाटात शुभारंभ झालेल्या आपला बाजार या भव्य मॉलवर आज अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या पथकानं थेट धडक कारवाई केली आहे. पाहूयात.
मी अन्न सुरक्षा अधिकारी अभय राजू चंदन शिवे. काल मिळालेल्या माहितीनुसार कुडाळ येथे आपला बाजार हे मॉलमध्ये विनापरवाना अन्न व्यवसाय चालू असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगी काल 19 जून रोजी मी आणि तसेच माझे सहकारी अन्न सुरक्षा अधिकारी श्री गावित साहेब यांच्यासोबत मी सदर ठिकाणी तपासणीसाठी गेलो होतो. तर त्या ठिकाणी त्या आस्थापनेकडे अन्न व्यवसाय नसल्याचे आढळून आले. ते विनापरवाना अन्न व्यवसाय करत असल्याचे आढळून आले आम्हाला. तर त्या अनुषंगी त्यांना आम्ही स्टॉप बिझनेस नोटीस दिलेली आहे. तसेच संशयावरून त्यांच्याकडून अन्न नमुने देखील घेण्यात आलेले आहेत. तर पुढचा त्यांनी लायसन्स धारण करूपर्यंत त्यांना अन्न व्यवसाय बंद ठेवावा लागेल. प्रतिबंधित अन्न पदार्थाबाबत पण कुडाळ झालं, तसेच सावंतवाडी आणि परत वैभववाडी इथं पण प्रतिबंधित अन्न पदार्थाबाबत कारवाई केली आम्ही. त्यामध्ये गुटखा पकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल देखील केलेला आहे. तसेच परवाच्या दिवशी मी वेंगुर्लामध्ये मातोंड येथे नाचणी पिठामध्ये तांदूळ मिक्स करून ते पॅक करून विकत असल्याचं मी त्याबाबत कारवाई केली. आणि पण लेबलवर तसं काय तांदूळ वगैरे असं मेन्शन नव्हतं. तर तो त्यांचा साठा मी जप्त केलेला आहे आणि त्याचे नमुने देखील घेऊन मी ॲनालिसिससाठी लॅबला पाठवलेलं आहे. स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेल्या ओरोस पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी शुक्रवारी महावितरणच्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी कार्यालयात तब्बल 4 तास घेराव घातला. सकाळी 11 वाजता सुरू झालेली बैठक दुपारी 3 वाजेपर्यंत चालली. अखेर उपकार्यकारी अभियंता कामते यांनी टप्प्याटप्प्याने जुने मीटर चाचणीसाठी पुन्हा बसवून देण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं आहे. मी नागेश ओरोसकर आणि हे सर्व ओरोस वीज ग्रामस्थ गेले 2 दिवस स्मार्ट मीटर संदर्भात आम्ही नको म्हणून लढा चालू आहे. आज सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही ह्या ऑफिसमध्ये बसून आहोत. आज जवळजवळ 4 तास झाले आणि आता कामटे साहेबांनी आम्हाला पत्र दिलं आहे की आज 5 मीटर बदलतो आणि उद्यापासून टप्प्याटप्प्याने जुने मीटर लावतो असं आश्वासन आणि लेखी दिलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही थांबतोय. पण स्मार्ट मीटरला आमचा पूर्णतः विरोध आहे. आमचे जे जुने मीटर होते तेच रेग्युलर राहू दे अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि पुन्हा रविवारी 21 तारीखला या वीज संदर्भात मोठी बैठक आहे. पंचक्रोशीतील लोकांनी सहभागी व्हावं. जो स्मार्ट मीटरमुळे लोकांना भ्रुदंड होतोय तो होऊ नये याच्यासाठी विचारविनिमय करण्यासाठी आणि पुढची दिशा ठरवण्यासाठी आम्ही रविवारी 4 वाजता 21 तारीखला रवळनाथ मंदिर येथे बैठक आयोजित केले. सर्वांनी उपस्थित राहू. आतापर्यंत जवळपास 20,000 ग्राहक आहेत, वीज ग्राहक आहेत. त्यापैकी जवळपास 8,000 स्मार्ट मीटर त्यांनी बसवलेले आहेत. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे की 8,000 जे स्मार्ट मीटर बसवले आहेत ते तुम्ही जुने मीटर पण त्यामध्ये बसवायचे आहेत. त्यानंतर आम्ही जवळपास 14-15 ग्रामपंचायती एकत्र येऊन सोमवारी आम्ही ते एक विचार विनिमय करून त्यावर कारवाई काय करता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि सामूहिकपणे जवळपास 8,000 लोक वीज ग्राहक आहेत ते सामूहिकरित्या पोलीस कंप्लेंट करतील की आमचे मीटर चोरीला गेले. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आता पाहूया सविस्तर बातम्या.